युवा भीमसेनेच्या बैठकीत विविध प्रश्नांवर चर्चा आणि नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. युवा भीमसेना सामाजिक संघटनेची महत्त्वाची बैठक शासकीय विश्रामगृह इथं घेण्यात आली. या बैठकीत सामाजिक आणि राजकीय बेरोजगार या विषयावर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी शहाजी बोराडे, सोलापूर शहर उपाध्यक्षपदी विकास गायकवाड, अल्पसंख्याक सेल बबलू होडगी, तर महिला आघाडी महाराष्ट्र उपाध्यक्षपदी संगीता भोसले, महिला आघाडी सोलापूर शहर कार्याध्यक्षपदी शाहीन तांबोळी यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थापक महेश डोलारे यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला नीता बनसोडे, सुरेश भिसे, सचिन रणदिवे, सुनील बनसोडे, राहुल गोंद्रीकर, रवी कोळी, शाहरुख बागवान, प्रकाश गायकवाड, आनंद जाधव, विजय बनसोडे, सुनील काळे यांची उपस्थिती होती. नियुक्ती पदाधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. महिलांचा मोठा वर्ग शाहू फुले आंबेडकर, गौरी मस्ताद साळवे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार तळागाळात पोचवून लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम या संघटनेनं अनेक वर्षापासून चालू आहे. तेच हे धोरण भरात ठेवून, हेच उद्देश भरात ठेवून आज या ठिकाणी ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. युवा भीमसेना या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक महेशजी डोलारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पदाधिकाऱ्यांना विविध पदांच्या नियुक्त्या आणि जबाबदाऱ्या सोपवलेल्या आहेत. तर हे पदाधिकारी महेश अण्णांचे जे स्वप्न फुले शाहू आंबेडकरांच्या अण्णाभाऊ साठेंच्या स्वप्नातला जो इतिहास आहे, भारत आहे, समाज आहे, ते घडवण्यासाठी निश्चितपणे योगदान देतील.